भटजी काका इल्यात गोकळा बुजुक चला. असं काय तो बापूस करता. गणपती दिवशी कामाक जावचो सुट्टी नाही. पण मगाशी उपास अरे हर्षा त्याचो किती हे किती खाल्लं बिस्किटा. मग तो हरसो काय सांगता 4 खालस मुद्दाम फसवलं काय मुद्दाम. काय गो काय सांगत. असे दरवर्षी येत राहा. असे दरवर्षी येवा आपल्या पायान असं सांगतो. आपल्या पायान कोकणात नाही सांगत. येवा डायरेक्ट शूटिंगच असतं. मी लाईव्हच झालो. फेमसच करून टाकलं. फेमस केलेले बोकडा पण आमच्याकडे खरंच छान आहे एकदम सुंदर. भटजी काका इल्यात गोकळा बुजुक चला. काकान तुमका तरी ऐका की भटजी काका इल्यात गोकळा बुजुक चला. आत्ता कसा आत्ता कोणीतरी ऊ केले. अरे आत्ता ऊ केलं ना कोणीतरी. मग उपवास आहे तो अंगावर इलो. तर मित्रांनो आता भटजी काका इले आणि आपले गोकुळाष्टमीचा पूजा करूचा काम चालू आहे. पण तो कुकर मारून मारून दमलो तेव्हा येऊ बघा शेशी बिशी आत्ताच येईल ते बघा. खंय चाललं तू कुरकुरान. रेचो उपवास हा. पण जाता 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 येता यो कुरकुरी आणून खाता. तर मित्रांनो ही बघा सगळी तयारी चालली आहे. गडबडा अजून मंडळी येऊची बरीचशी. ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः. उपवास धरले ना रील स्टार तू. तुझा उपवास हा. खाऊन पिऊन की खाऊन पिऊ ना. माझं बिन खाले बिन चायचो घोट फिरत पियाला. हो नाही मेला काय नाही खाल्लं. तो मुद्दाम सांगता नाही खाल्लं नाही खाल्लं ना. अरे ही बघा मी झाला जेवण. जेवण झाला का उतार का झालेला. झालं जेवण. वाढू का आधीच वाढू घेतलं की. अरे सगळ्यांचा पोळ्या काढायचा कार्यक्रम चालू आहे. हा बघा काय केलंयस काय काय केलंयस दाखव जरा. काळू तुझाच उजेड काळू. हा हे बघा अळूवडे. काय काय बापसन पोरगी बघला ना दही बाई. एवढे जोग आमका जुने झाले ते आमका हे केवढे ते काढले पुढचं खाली
गावले म्हणून काढून ठेवले डोक्या दुखात एक तर उपवास आहे तिचा कोणाचो तिचं कोणाचो होय ना पटलं ना कोणती ती गोपिका गोपिका आम्ही बघ पहिल्यांदाच हे करतो आमका दाखव याच्या पोटात मगापासून कावळे आढळतो उपवास आहे सकाळ तोच सांगते खाऊन पिऊन तू पुजूची मगाशी जोड्याने पुजायचा घे आता कात लावा आणि पूजा करायची हा आमचा जुना जोडा तू त्याच्याकडे दे तुका पाणी काय तुका सांगे ना अरे तीर्थ घे जा काय तुझं उपवासाकडं तुझ्याकडं उपवासाठी जबरदस्त अरे काय आज रेसिपी चुकली रेसिपी झाली तर बाबा इडलंय मग रेसिपी सुटली सुटली हा असा म्हण काय असा अळवड्यांचा केलं असता जास्त पाना बावल्या नसली तर तसा होता असं काय नाही लोक ताज्या ताज्या पाण्यात ते असे वळताना ना घट्ट येऊ हवे बांधायला नाही ठेवलेलं बांधा ठेवची गरज नसता बांधण नाही ठेवतो त्याला मग एवढं कशी भाजा ते जाड कापलेलं म्हणू आहे ना. पाहिला तेल स्वस्त झालेलं आहे 100. हे लवू भाऊजीने हाडसलं नाही बघा काय कापणार माणूसच भारी शोधलं लवू भाऊ काय रे हे असं काय तो बापूस करता मग गणपती दिवशी कामाक जावचो मग सुट्टी नाही पण मगाशी उपास अरे हर्षा त्याचो किती हे किती खाल्लं बिस्किटा मग तो हरसो काय सांगता 4 खालस मुद्दाम फसवलं तर मग काय घरच्या सगळी तयारी काय गो काय सांगत असेच दरवर्षी येत राहा असेच दरवर्षी येवा आपल्या पायान असं सांगतो आपल्या पाया कोकणात काय सांगत आपल्या काय म्हणता यावा ही बाई सारली सुद्धा कोण थांबता का कोण तुम्ही 12 वाजल्याशिवाय उपाशी एवढा म्हणता खाले नाही एवढा पाणी खाले माझ्याकडे चाय खाऊन गेलो 2-3दा आणि पानाजवळ 7-8 उडवल्या कोण नाही देखा काय बोल
ए थांबा जाऊ नको गाला नाही घालूचा नाही हा. जय गोपाळ कृष्ण महाराज बाबा वेळ्या वर्षाची आपली वेळेवरती सवा चाकरी केलेली आहे करून घी गोपाळ एक आपल्या सगळ्यांना आपण चांगल्या प्रकारे बुद्धी देऊन आणि जेव्हा पाऊस पाणी चांगलं पडत नाही तो चांगल्या प्रकारे शेतीत पाऊस पाणी पडाव गोया आणि चांगला पाऊस पडायला हे महाराजा वाळा कोर येत अगत पाऊस लागा दे महाराजा जेवण झालं भरणा घ्यावा ए किरापत घ्यावा काय रे बेतात जेवण यावा साबुदाण्याचे वडे. तर मित्रांनो अशा प्रकारे पूजा आरती वगैरे करून झालेली आहे. रात्री भजना केव्हा हे बघा तीर्थप्रसाद वाटूची सुरुवात झालेली आहे. सगळ्यांनी तीर्थप्रसाद घेण्यासाठी आपल्या काय काय झुंबड उडाली आहे तीर्थप्रसाद घेण्यासाठी. चला अशा प्रकारे नैवेद्य काढलेलं आहे. अरे तर मित्रांनो नैवेद्य दाखवूया. हे जेव करावा किती काय तेवढा खा ना. मग ह्योच चान्स असता हे का कळत ना. उद्या नाही मिळणार. हा. दिवस बघ उद्या लागणार पिठी. तू पहिल्यांदा झकडे येईल ह्या का ह्यो कार्यक्रम नाही माका माहिती. तो सोमवारी झालो तो कार्यक्रम माहित नाही. बघा काय काय पंचपक्वानाच होती कोकणातली पंचपक्वाना. हे बघा आंबोळे हेच पदार्थ कोकणातले. भारी वाटलो कार्यक्रम. आरच भारी पाहिजे ना. ती शेवटची होती ना नाना बोलले मस्त होती. पहिल्यांदाच ऐकलं ती पण. हा मित्रांनो अशा प्रकारे आता आम्ही जेवतो. ही बघा सगळी जेव बसली आहेत काकी आणि नाना. जेव केव्हा सगळ्यांनी जेव केव्हा सगळ्यांनी पंचपक्वान्या बाबून तर दाखवलं ना. ए गौरी अरे काय तुका चांगला उपास सोडलाच की नाही. अरे कुठे जेवायला ये.